नमस्कार मित्रांनो, मी राजकिरण चव्हाण, सृजनशील शिक्षक या माझ्या युट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत कॅलिग्राफी म्हणजे काय आणि कॅलिग्राफी करून आपण अक्षराला सुंदर कसं बनवायचं. माझ्या अनेक फेसबुकच्या मित्रांनी, व्हॉट्सअपच्या मित्रांनी असं विचारलं की कॅलिग्राफी नेमकी कशी करायची, त्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे. तर यासाठी हा व्हिडिओ पाहत राहा. या अगोदर आपण पाहिलं असेल की माझा अशा प्रकारचा कॅलिग्राफीचा एक नमुना आपल्या समोर आला होता. या इथं बघा. तर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हे नेमकं कसं तयार झालं, यासाठी कोणता इफेक्ट वगैरे दिला का, त्याची वेगळा असं आपण काही केलेलं नाही आहे. तर हा जो एक मार्कर आहे जो बाजारामध्ये 8 ते 10 रुपयाला मिळतो, या मार्करला तुम्ही जर नीट पाहिलं निरखून, तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे एक टोक दिसेल जे मी ब्लेडने तयार केलेलं आहे, ब्लेडने काढलेलं आहे, ज्याच्यामुळे त्याचा हा जाड आणि पातळ असा दोन प्रकारचा इफेक्ट आपल्याला या पेनच्या या कट करण्यामुळे मिळू शकतो. आज आपण असंच एक कॅलिग्राफीचा नवीन नमुना आपण पाहणार आहोत. आत्ताचं जे वातावरण आहे ते भक्तिमय मार्गाचं वातावरण आहे. आज पंढरपूरला जर आपण पाहिलं तर अनेक वैष्णवांचा मेळा आपल्याला पाहायला मिळतो. तर याच धर्तीवरती याच वातावरणाचा आपण एक वेगळ्या पद्धतीनं आपल्या कलेमध्ये वापर कसा करायचा हे बघून घेऊया. यासाठी मी खास जे नवीन कॅलिग्राफी शिकण्यासाठी किंवा कॅलिग्राफीमध्ये नवीन आहेत अशांसाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. इथं आपण पाहू शकता. तर माझ्या मनातील विचार किंवा कल्पना मी इथे मांडलेले आहेत की विठ्ठल एका विटेवरती उभा आहे आणि एक आपल्याला सगळ्यांना एक संतवाणीमधलं वाक्य आपल्याला माहीत असेल की विठ्ठल आवडी प्रेमभाव. या शब्दांना आपण कॅलिग्राफीमध्ये घालणार आहोत आणि त्याचा एक सुंदर अशी कॅलिग्राफी आपण तयार करणार आहोत. यासाठी आपण आपला हा व्हिडिओ पाहत राहा. तर पहा, या प्रकारचा पेन मी आता केलंय, ज्याचं टोक मागच्या वेळेस आपण पाहिलं हिरव्या पेनमध्ये इकडं होतं, आता मी इकडं केलंय, ज्याच्यामुळे त्याचा अँगल जो आहे किंवा त्याची जी नक्षीचा जाड मोठेपणा किंवा लहान मोठेपणा आहे जो, त्याच्यामध्ये थोडा आपल्याला बदल करता येईल. आता बघा की अशा पद्धतीने हे विटेला आपल्याला भरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला तो जो इफेक्ट आहे विटेवरचा तो विठ्ठलाच्या संदर्भातला आपल्याला पाहायला येऊ शकतो, पाहायला मिळू शकतो. हा मी एक छोटासा नमुना आपल्यासमोर सादर करतो आहे. तुम्ही तुमच्या कल्पनेनुसार याच्यामध्ये बदल करू शकता, याच्यामध्ये विविधता आणू शकता. तर आणि या ठिकाणी असे आपल्याला तो माशाचा जो इफेक्ट आहे तो सुद्धा आपल्याला देता येऊ शकतो. अशा पद्धतीने आणि आपल्याला जसे आवडतात त्या पद्धतीने तुम्ही इथं वाक्य लिहू शकता. आता विठ्ठल आवडी प्रेमभाव आपल्याला हे लिहायचं आहे, तर आपण हा जो इफेक्ट आहे तो अशा पद्धतीने करूया. मी वेगळा पेन घेतोय ज्याच्यामध्ये मला विठ्ठल आवडी प्रेमभाव आता मला शब्द लिहायचा आहे. हा सुद्धा मार्कर आहे, 8 ते 10 रुपयाला मिळतो बाजारामध्ये. रबरच्या सहाय्याने हा नोको असलेला भाग आपल्याला कट करायचा आहे आणि याला आपण कॉम्प्युटरच्या सहाय्याने किंवा तंत्रज्ञानाच्या सहाय्याने या अक्षरांना आणखी इफेक्टिव्ह कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. धन्यवाद.